हॅलो फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते। या ठिकाणी जे तुम्हाला मिश्रण दिसत आहे, तुम्हाला हे जे औषध दिसत आहे, हे औषध आहे खोकला घालवण्यासाठी। जर तुम्हाला वारंवार सर्दी होत असेल, खोकला होत असेल, वारंवार तुमच्या घशामध्ये इन्फेक्शन होत असेल, घशात खवखव होत असेल, तर फक्त आणि फक्त तुम्ही एकदा हा उपाय नक्की ट्राय करा। फ्रेंड्स, हा जो उपाय आहे तो अत्यंत चमत्कारिक असा उपाय आहे। आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तूंपासून आपण हा उपाय सहजतेने बनवू शकतो। जो तुम्हाला होणारा फायदा आहे तो तुम्ही हा उपाय केल्यानंतर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगाल। तर फ्रेंड्स, हा जो उपाय आहे तो कसा बनवला, त्यामध्ये कोणकोणते घटक ॲड केले, या सविस्तर माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। तर फ्रेंड्स, आपण वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया। मी तुम्हाला आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती माहिती सांगणार आहे। तुम्हाला आजपर्यंत मी खूप सारे या विषयाचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तो म्हणजे खोकला। सर्दी खोकला झाल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला खूप असा भयानक त्रास होत असतो आणि हा त्रास आटोक्यात आणण्यासाठी आपण काही ना काही प्रयत्न करत राहत असतो। आपला खोकला पूर्णतः बरा होण्यासाठी आपण खूप सारे प्रयत्न करूनही तुमचा जर खोकला जात नसेल तर तुम्ही हा उपाय एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्ही हा उपाय एकदा नक्की ट्राय करून पहा। आणि फ्रेंड्स, तुमचा जो खोकला आहे तो तुमचा एका दिवसामध्ये नक्कीच थांबणार आहे, तुमचा पूर्णतः बरा होणार आहे। त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती जे घटक दिसत आहेत ते आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तू आहेत। चला तर मग फ्रेंड्स, आपण साहित्याची ओळख करून घेऊया। या ठिकाणी मी एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एवढ्या प्रमाणामध्ये हे आलं किसून घेतलेलं आहे। फ्रेंड्स, आपल्याला या आल्याचा 1 चमचा रस लागणार आहे आणि दुसरा जो घटक आहे तो म्हणजे मध। हा जो उपाय आहे तो अत्यंत साधा सोपा आणि इफेक्टिव्ह असा उपाय आहे। हा उपाय लहानांपासून थोरांपर्यंत कोणीही करू शकता। तर फ्रेंड्स, या ठिकाणी आपण हे आल्याचा किस जो आहे तो गाळून घेणार आहोत। आपल्याला 1 चमचा एवढ्या प्रमाणामध्ये आल्याचा रस लागणार आहे। जर तुम्हाला हा उपाय बनवण्यास वेळ नसेल तर तुम्ही आल्याचा तुकडा देखील चमळून खाऊ शकता। याच्यामुळे देखील तुमच्या घशातील जे इन्फेक्शन आहे, तुमचा जो खोकला आहे तो आटोक्यात येण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे। फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 1 चमचा एवढ्या प्रमाणामध्ये आल्याचा रस या ठिकाणी मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण आता 1 चमचा मध ॲड करणार आहोत आणि हे दोन्ही जे घटक आहेत ते आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। हा उपाय आपण प्रत्येक वेळी नवीन बनवायचा आहे, स्टोअर करून ठेवायचा नाही। अत्यंत साधा सोपा आहे आणि कमी वेळामध्ये हा तयार होणारा उपाय आहे। यामुळे प्रत्येक वेळी तुम्ही हे जर मिश्रण नवीन बनवलं तर त्याचा तुम्हाला जो फायदा होणार आहे तो कित्येक पटीने जास्त होणार आहे। फ्रेंड्स, हा जो उपाय आहे तो आपला रेडी झालेला आहे। फ्रेंड्स, याचा आपण सेवन करायचं आहे सकाळ संध्याकाळ। सकाळी जेवणापूर्वी हा उपाय करायचा आहे आणि त्यानंतर अर्ध्या तासाने जेवण करायचं आहे। तसेच आपण जर हा उपाय रात्री करायचा असेल तर तो झोपण्यापूर्वी करायचा आहे आणि हा उपाय केल्यानंतर पाणी पिणे नक्कीच तुम्ही टाळणं गरजेचं आहे। फ्रेंड्स, हा जो उपाय आहे तो तुम्ही फक्त आणि फक्त 3 दिवस सलग करा। तुमचा जो खोकला आहे तो कितीही तीव्रतेचा असू द्या, कितीही भयानक खोकला तुमचा एक वेळेस वापर केल्यानंतर तुमचा आटोक्यात येण्यासाठी मदत होणार आहे। परंतु तुम्ही जर हा उपाय कंटिन्यू 3 दिवस केला तर तुमचा जो पूर्णतः कफ आहे छातीमध्ये साठलेला, किंवा तुमची घशातील खवखव आहे, कोरडा खोकला असू द्या, घशामध्ये इन्फेक्शन असू द्या, या सर्व ज्या समस्या आहेत त्या तुमच्या समूळ नष्ट होण्यासाठी हा उपाय तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे। फ्रेंड्स, जर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा। तसेच नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल तुम्ही अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जी बेल आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका। नवीन विषयाचा, नवीन व्हिडिओचा मी लवकरच येत आहे। तोपर्यंत धन्यवाद।